केणी बंदर प्रकल्प रद्द करच्या मागणीसाठी 22 जुलैला अंकोला ते कारवार भव्य पदयात्रा। उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या प्रस्तावित केणी सर्वश्रुत खोल समुद्री व्यावसायिक बंदर प्रकल्प रद्द करच्या मागणीसाठी 22 जुलैला अंकोला ते कारवार भव्य पदयात्रा काढली। अंकोला उत्तर कन्नड वाचवा संघर्ष समितीच्या नेतृत्वासकल जावच्या या आंदोलनासाठी शिष्टमंडळान कारवार हिंगा जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन अधिकृत परवानगी आणि पोलीस बंदोबस्ताची मागणी केली। 22 जुलै सकाळी 8 वाजता अंकोला हिंच्यान महात्मा गांधी पुतळ्याक अभिवादन करून पदयात्रेक सुरुवात जातली। राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 मार्गे हजारो नागरिक, शेतकरी आणि पर्यावरण प्रेमी कारवारपर्यंत पदयात्रा काढली। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून केणी बंदर प्रकल्प तात्काळ रद्द करची मागणी करतली अशी माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली। बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर 2 बसांची धडक, 2 जण जखमी। कारवार बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गावयल्या रामनगर अनमोड मार्गावर हार्ली क्रॉस लागीं गुरुवार 2 बसांमदी जाल्ल्या अपघातात 2 जण जखमी झाले। अपघातानंतर ह्या मार्गाचेर वाहतुकीचेर परिणाम जालो। मेळिल्ल्या माहिती प्रमाणे बेंगळूरच्यान विजयनगरांतल्यान सुमार 20 पर्यटकांक घेवन गोंयाक वयची खासगी मिनी बसा वास्को हिंच्यान कर्नाटकाच्या ताळीकोटीक वयची KSRTC बसान हार्ली क्रॉस लागीं धडक मारली। ह्या अपघातात खासगी मिनी बसांतली एक युवती आणि एक पुरुष प्रवासी जखमी झाले। स्थानिक लोकांच्या मदतीन जखमीक तात्काळ उपचारा खातीर आस्पत्रेत दाखल केले। सुदैवान या अपघातात मोठी जीवितहानी टळली। अपघाताची खबर मेळताच रामनगर पोलीस घटनास्थळाचेर वचून पंचनामा केलो, तशेंच वाहतूक परत सुरळीत करचे खातीर आवश्यक उपाययोजना घेतली। अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले ना। रामनगर पोलीस फुडलो तपास करते आसा। घर बांदचो आसूं वा घराक नवरंग दिवचो आसूं, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन दुर्गादेवी देवस्थान रस्तो सदाशिवगड कारवार। आमचे कडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे वरायटीज ऑफ पेंट्स जशे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स, तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज। टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध आसा। आमच्याकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध आसा। अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा। PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता। अर्बेल घाटात मृत्यूचो तांडव, ट्रक आणि तुफान क्रुझरच्या भीषण धडकेत 7 जणांचो मृत्यू, 2 गंभीर जखमी। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या येल्लापूर कारवार जोडच्या अर्बेल घाटातल्या बलगार भागात अंकोला हुबली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 गुरुवार सकाळी झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचो मृत्यू झालो, तर 2 जण गंभीर जखमी झाले आसात। ट्रक आणि तुफान क्रुझर हांचे मदीं समोरासमोर जाल्ल्या जोरदार धडकेन हो भीषण अपघात घडलो। या घटनेन संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त जाती आसा। मेळिल्ल्या माहिती प्रमाणे धारवाडांतल्यान 9 मित्रांचो गट धर्मस्थळ आणि मंगळूर फिरचे खातीर तुफान क्रुझरान रवाना जालो। अर्बेल घाटातल्या बलगार लागीं धोकादायक वळणावर मुखाल्या नेवच्या ट्रकान तेमगेल्या वाहनाक जोरदार धडक दिली। धडक इतली जोरदार आशिल्ली की तुफान क्रुझरचो अक्षरशः चुराडो जालो। या भीषण अपघातात चालक संजीव अंगडी, तसेच बसवराज, अभिषेक ईश्वर, अक्षय, अभिषेक आणि मंजुनाथ चुलकी हेमगेलो घटनास्थळारूच मृत्यू जालो, तर गंभीर जखमी जाल्ले सचिन हांचो आस्पत्रेत उपचार चालू असताना मृत्यू जालो। ह्या कारणान मृतांची संख्या 7 जाली। या अपघातात शिवराज दुर्गप्पा मडिवाळ आणि चेन्न बसय्या बसलिंगय्या संपगाव हे गंभीर जखमी झाले असून तांचेर आस्पत्रेत उपचार सुरू आसात। वैद्यकीय सूत्रानुसार दोघांची प्रकृती चिंताजनक आसा। अपघाताची तीव्रता इतली आशिल्ली की तुफान क्रुझरचो फुडलो भाग पुराय प्रमाणात चिरडून गेलो। वाहनात अडकेल्या प्रवाशाक भायर काडचे खातीर पोलीस, महामार्ग गस्त पथक
अग्निशमन दल आणि स्थानिक लोकांक मोठी कसरत करची पडली. बचाव कार्यानंतर मृतदेह भायर काढून शवविच्छेदना खातीर धाडले. घटनेची खबर मेळताच येल्लापूर पोलीस, महामार्ग गस्त पथक आणि इतर आपत्कालीन यंत्रणा तात्काळ घटनास्थळाचेर पावली. अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वाहतूक बरेच वेळ बंद आशिल्ली. नंतर पोलिसांन वाहतूक परत सुरळीत केली. मृत जाल्ले सगळे धारवाडचे रहिवासी आसून ते स्विगी कंपनीत पार्ट टाइम काम करते आशिल्ले अशी माहिती मेळ्ळा. पर्यटनाचो आनंद घेवचे खातीर येयिल्ल्या मित्रांच्या गटार कालान धाव घातिल्ल्यामुळे धारवाड भागात शोक कळा पसरिल्लो आसा. दरम्यान अरेबेल घाट व तीव्र वळणां, खोल दर्या आणि पावसाळ्यात घसरड्या रस्त्या खातीर वळखतात. ह्या कारणान ह्या मार्गावेल्यान वाहन चलयतना विशेष काळजी घेवची अशी प्रशासना कडच्यान वारंवार विनंती जाती आसा. ह्या अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट जाले ना. पण अतिवेग, घाटातले धोकादायक वळण वा इतर तांत्रिक कारणांचेर पोलीस तपास करते आसात. ह्या प्रकरणी येल्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हो दाखल केला असून अपघाताचो फुडलो तपास सुरू आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. चित्ताकुलातल्या कचरा विल्हेवाट प्रश्नाक तातडीन प्रतिसाद. अधिकाऱ्यांचे आभार मानून नागरिकांक सहकार्यांचे आवाहन. कारवार. चित्ताकुला ग्रामपंचायत हद्दीत बरेच महिन्यापासून प्रलंबित आशिल्ल्या कचरा विल्हेवाटीच्या समस्येचो सामाजिक माध्यमावयल्यान आवाज उठयल्या उपरांत तातडीन कारवाई केल्ल्या जिल्हाधिकारीक आमदार श्री सतीश सेलमका तशेंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार, ग्रामपंचायत विकास अधिकारी, PDO आणि नगर परिषदेचे आयुक्त जगदीश हुलगेजे हेमका चौथी येते शिकच्या अनिका सूरज नाईक हेमी मनापासून आभार मानले. या प्रश्नाची सोडवणूक करचे खातीर प्रशासनान विशेष पुढाकार घेऊन नागरिकांच्या सोयी खातीर तात्पुरतो कचरा संकलन व्यवस्था सुरू केली आसा. ही व्यवस्था यशस्वी जावूक चित्ताकुलातल्या प्रत्येक नागरिकान सहकार्य करचे गरजेचे आसा अशें अनिकान आपल्या व्हिडिओ संदेशात सांगला. प्रत्येक घरातलो ओलो आणि सुको कचरो वेगळो करून कचरा वाहनाक दिवचो. नियमाचं पालन करून जाल्यार ही तात्पुरती व्यवस्था टिकून दवरचे खूप कठीण जाऊ शकता असे आवाहन तिणे केले. आधी चित्ताकुलात कायमस्वरूपी कचरा विल्हेवाट प्रकल्प सुरू जावचे खातीर सुमार 6 महिने ते 1 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकता. तोपर्यंत नागरिकांना संयम दवरून प्रशासनाक पूर्ण सहकार्य करचे अशी तिणे नमूद केले. मतदार यादी विशेष पुनरीक्षणाबाबत जनजागृती रॅली. कारवार. गोकर्णातल्या भद्रकाली हायस्कूल तर्फेन विशेष मतदार यादी पुनरीक्षण SIR अभियाना खातीर जनजागृती रॅली आणि मानवी साखळीचे आयोजन केले. ह्या वेळार मुख्याध्यापक CG नायक दोरे हेमी नागरिकांक मतदार यादी पडताळणीच्या वेळार BLO आणि संबंधित अधिकाऱ्यांक योग्य माहिती दिवन पूर्ण सहकार्य करचे असे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी रॅलीच्या माध्यमान मतदार नोंदणी, दुरुस्ती आणि प्रत्येक पात्र नागरिकांचे नाव मतदार यादीत आसा की ना ह्याची खात्री करचे विषयी जनजागृती केली. ह्या कार्यक्रमात शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणान सहभाग घेतलो. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ
लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.